नारायणवाडी पोलीस ठाण्यात नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक पी आर पाटील यांची सदिच्छा भेट दरम्यान पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार व पोलीस पाटील यांची बैठक तसेच सायंकाळी विसरवाडी गावात नागरिकांशी संवाद साधत पायी गस्त घालण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत सायंकाळी 5 वाजेनंतर पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांची नियमित पायी गस्त हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. याबाबत नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक पी आर पाटील यांनी सांगितले की जिल्ह्यातील प्रत्येक मोठ्या गावातील पोलीस स्टेशनच्या हद्दीत सायंकाळी 5 वाजेनंतर पायी गस्त हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाद्वारे सायंकाळच्या वेळी गावात मोठ्या प्रमाणात लोकांची वर्दळ असते, त्यावेळी महिलांची छेडछाड, कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडू नये, अपप्रवृत्तींना आळा बसावा, तसेच नागरिकांना पोलिसांप्रती विश्वास निर्माण व्हावा यासाठी पोलीस अधिकारी अंमलदार पायी गस्त हा उपक्रम राबविण्यात येत आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक पी आर पाटील, पोलीस निरीक्षक अर्जुन पटले, विसरवाडी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन पाटील, पोलीस उपनिरीक्षक भूषण बैसाणे, नंदुरबार जिल्हा अधीक्षक पोलीस पथक व विसरवाडी पोलीस अंमलदार यांनी आपल्या सहकाऱ्यांसह विसरवाडी गावात पायी चालत गस्त घातली आणि चालत चालत नागरिकांशी हितगुज साधत समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. ब्युरो रिपोर्ट, नवापूर एक्सप्रेस न्यूज, नवापूर. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपण सगळीकडे पायी पेट्रोलिंग ही हा उपक्रम सुरू केलेला आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या मोठ्या गावांमध्ये आपण संध्याकाळी 5 नंतर पायी पेट्रोलिंग करत आहोत. त्याच्यामध्ये आपले सगळे पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, त्याचे DM अधिकारी आणि कर्मचारी, अंमलदार हे भाग घेत असतात. त्याचा उद्देश असा आहे की संध्याकाळच्या वेळेला जी गर्दी गावागावामध्ये असते त्याच्यामध्ये काही मंगलदवाडीकरणात येत असतील किंवा समाज घटक किंवा अन्य काही घटक असतील जे ज्याचा समाजाला त्रास होतो त्यावरती लक्ष बसावा आणि सर्वसामान्य जनता जी आहे त्यांना एक विश्वास वाटावा की पोलीस आहे. हे व्हिजुअल पोलिसिंगचा एक प्रसूर आहे. त्याच्यामध्ये सर्व गावांमध्ये त्या पोलिसिंगचे अधिकारी आपल्या अंमलदारासह पायी पेट्रोलिंग करत असतात.